पाहायला मिळणार आहे. कोण कोणावरती बनणार सरस, कोणाच्या मस्तकी चढणार विजयाचा कळस. ज्याचे प्रयत्न बेस्ट तो सर्वश्रेष्ठ. आणि इथे आपल्याला पाहावं लागेल नेरूळचा हा शुभम लोखंडे फिंगर मॅजिक इथे स्टार बनेल का अक्षय म्हणजेच आपला पांड्या इथे स्टार बनेल का समोर लॅबो आपला बोलबाला या स्पर्धेतला कायम राखेल का दिवेश पारावे. कोण कोणावरती ठरणार हवी ते इथे आपल्याला या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये दोन्ही संघांच्या दृष्टिकोनातून जर आपण इथे विचार केला तर महत्त्वपूर्ण सामना इथे ठरेल तो KTM वाघोटन संघाला जिंकणं क्रमप्राप्त राहील. कारण इथे पॉइंट टेबलवरती टॉपला जायचंय. यावेळी बेस्ट ऑफ जोडी मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला आपण पाहणार शुभम लोखंडे. पहिल्या सामन्यामध्ये खेळत असताना यॉर्क फेकले जाणारे चेंडू ज्या पद्धतीने तो खेळून गेले क्लासी बॅटिंग पाहायला मिळाले. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करताना शुभम आणि अमान. स्ट्रायकिंग एंडला अमान आणि बॉलिंग मार्क मध्ये इथे मात्र दाखल होतोय त्रिमुखी संघाचा दिवेश पारावे. मुंबईचा सितारा राईट अम राऊंड द विकेट अमानसाठी खेळण्यासाठी पहिला चेंडू. पॉवर प्लेचं पहिलं षटक. पॉवर कोण किती दाखवणार हे आपल्याला या षटकामध्ये पाहायला मिळणार. परंतु यावेळी पहिला चेंडू भरकटलेली दिशा लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय. बॉल पंचांचा इशारा इथे आलाय नो बॉल. एक रन इथे मिळाली. अतिरिक्त धाब्याने संघाचं खाते इथे ओपन झालेलं पाहायला मिळते. दिवेश ऑन द मार्क समोर अमानसाठी शुभम आहे जो यावेळी नॉन स्ट्राईक एंडलाच आपल्याला पाहायला मिळेल. गेम प्लॅन क्लिअर आहे. बेस्ट ऑफ बॉलर इथे दाखल झालाय त्यामुळे नॉन स्ट्राईक एंडला शुभम कारण हल्ला करायचा आहे. यानंतर येणाऱ्या गोलंदाजावरती हल्ला चढवण्याचा इरादा इथे यावेळी आखला गेलाय. यावेळी शुभमच्या माध्यमातून स्ट्रायकिंग एंडला अमान इथे सज्ज होतोय. विशेष फिल्डिंग मध्ये बदल इथे पाहायला मिळाला. फुल टॉस चेंडू पुढेपूर घेतला समाचार. चेंडूला दबडला सीमा रेषा पार. इथे पाहायला मिळतो शानदार दमदार SPL षटकार. प्रॉपर टायमिंग फुल टॉस चेंडू टाइम केला मिडल केला पंच केला. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडूला मात्र सीमा रेषेच्या बाहेर दबडला. विशेप मध्ये आपण पाहतोय षटकार आणि इथे पाहायला मिळतोय एक शानदार SPL षटकार. इथे हल्ला चढवला गेलाय तर दिवेश वरती यावेळी गती कमी होती. टर्न परफेक्ट होता. फिंगर रोल केले गेले. टप्पा पडल्यानंतर बॉल स्ट्रेट झाला आणि ऑफस्टिकच्या बाहेर वळण घेताना इथे पाहायला मिळालाय. डॉट बॉल कमबॅक करतोय तो दिवेश. अमानसाठी फेकला जाणारा पुढील चेंडू. त्यानंतर बॅकहँड डिलिव्हरी होती. फसवलं होतं चकवलं होतं. मनगटाचा पुरेपूर वापर केला होता आणि ते बॅकहँड डिलिव्हरी पाहायला मिळाली होती. लेग ब्रेक केला गेलेला हा बॉल. इथे येतो डॉट बॉल. बॅक टू बॅक दुसरा डॉट इथे पाहायला मिळालाय. एक चूक त्याच्या माध्यमातून झाली. फुल टॉस बॉल इथे मिळाला. त्याने पंच केला परंतु त्यानंतर मात्र सलग 2 डॉट बॉल यावेळी दिवेश पारवे याच्या माध्यमातून ते पाहायला मिळत आहेत. मुंबईचा हा सितारा आहे ज्याने क्रीडांगणावरती पहिल्या सामन्यामध्ये अतिशय फ्लातून गोलंदाजी केले. तोच ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल फॉर अमान. या बॉल पुन्हा एकदा बॅकहँड डिलिव्हरी परंतु सरळ जातोय. प्रतिकुडव आहे तिथे करत नाहीये चूक. बॉल फील्ड करतोय. पहिलं षटक इथे समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते बिनबाद 7 धावा. या 7 धावांमध्ये लगावला गेलेला एक षटकार. एक बॉल फुल टॉस स्वरूपात पाहायला मिळाला परंतु त्यानंतर शानदार कमबॅक दिवेश पारवेने ते करून दाखवलाय. त्यामुळे धावसंख्या फक्त आणि फक्त 7 धावा. बिनबाद 7 धावा. आणि यावेळी चर्चा केली जाते. इबाद मोंगल यावेळी काही सूचना देताना इथे पाहायला मिळालाय आणि शुभम यावेळी स्ट्रायकिंग एंडला येईल. पहिला सामना खेळत असताना आपला मनगटाचा आणि त्याचबरोबर फुटवर्कची कमाल त्याने दाखवली होती. मॅच मध्ये धमाल त्याने आणली होती आणि गेलेला सामना आपल्या संघाच्या बाजूने झुकवायचा कसा हे भलेभाती जाणून खेळणारा हा खेळाडू शुभम लोखंडे मॅन फ्रॉम नेरूळ. आणि समोर टॅटू. एका बाजूला रत्नागिरी तर दुसऱ्या बाजूला नेरूळ. पहिलाच बॉल बॅटची एज फर्स्ट स्लिपला चेंडू कॅरी डिक्लेअर झोन. 2 धावा इथे मिळत आहेत आणि या 2 धाव्याने धावसंख्या मात्र पोहोचते 9 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते दुसरं फर्स्ट इनिंगचा खेळ. टॉस इथे जिंकला गेला तो यावेळी त्रिमुखी संघाच्या माध्यमातून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला गेलेला निर्णय. यावेळी ऑफस्टिकच्या बाहेर आहे बॉल. खूपच आहे बाहेर बॉल. समांतर हातामध्ये इशारा पोहोचतोय म्हणजेच काय तर वाईट बॉल.
एक रन एक्स्ट्रा इथे मिळाले. यावेळी टप्पा लाजवाब होता, स्ट्रेट सोडला होता, कोणतेही वळण दिलं नाही, परफेक्टली मिडल टाइम करू शकला नाही शुभम. बॉल येऊन सामावतोय ऋषीच्या हातामध्ये, होत नाही त्याच्याकडून चूक, येतो इथे डॉट बॉल. या दिवसा चेंडू खरा, परंतु त्यानंतर संयम आणि नियंत्रण, आणि त्यानंतर एक आपलातून शॉट पाहायला मिळतोय. पॅडल स्वीप आहे, स्क्वेअर लेगच्या दिशेने कॅरी होईल. डिक्लेअर झोन 2 धावा इथे मिळतील. एक चांगली रणनीती इथे म्हणावी लागेल शुभमची. जेव्हा सरळ हाताने मोठे फटके बसत नाहीत त्यावेळी अडवं तिडवं खेळावं लागतं, आणि इथे स्वीप शॉट त्याने खेळला आणि 2-2 धावा आपल्या नावावरती गेल्या. सेम रिझल्ट, वन्स अगेन सेम शॉट सेम रिझल्ट. डिक्लेअर स्वरूपात 2 धावा सलगच्या 2 चेंडूवरती घेतल्या गेलेल्या या 2-2 धावा. फलंदाजी शानदार इथे पेश करतोय, क्लासी शॉट, परंतु यावेळी स्टेपिंग करून खेळण्याचा इथे प्रयत्न होता. डिक्लेअर झोन मध्ये कॅरी झालाय बॉल. 2 धावा याही वेळी मिळतील. षटक क्रमांक समाप्त होतोय ते दुसरं, आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती 16 धावा. पहिल्या षटकामध्ये आलेल्या 7 धावा आणि त्यानंतर दिल्या गेलेल्या या 9 धावा इथे आपल्याला पाहायला मिळाल्या. प्रथम फलंदाजी करत असताना या केटीएम वाघोटन संघ सावधशी झालेली सुरुवात, आणि त्यानंतर कुठेतरी आक्रमण होईल असं वाटत होतं, परंतु तसं काहीच घडलं नाही. शानदार गोलंदाजी अचूकता पाहायला मिळाली. काहीच खराब चेंडू इथे जरूर फेकले गेले, परंतु त्याचबरोबर नेक्स्ट बॉलला कमबॅक करतानाही हा संघ इथे पाहायला मिळाला. लॅबो राईट आर्म राउंड द विकेट, स्ट्रायकिंग इन अमान. अमानसाठी फेकला जाणारा बॉल हलक्या सॉफ्टली खेळलाय, आणि इथे काय घडलं, इथे चूक झाली. परिणेकेश होता सेन्सिबल क्रिकेटर, आणि त्याच्या माध्यमातून इथे मात्र चूक. नरेन बॉल गॅदर करू शकला नाही. बॉल ट्रॅव्हल होतोय डिक्लेअर झोन मध्ये. 1+2 3 धावा बाईच्या स्वरूपात मिळालेल्या 2 धावा आणि बॅटच्या स्वरूपात घेतली गेलेली 1 रन, एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या पुढे सरकते. लॅबो ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल फॉर शुभम. ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवलाय बॉल. लक्षपूर्वक खेळ इथे पाहायला मिळाला. बॉल वरती नजर ठेवून खेळतोय तो शुभम, हे महत्वाचं आहे. अंडर क्रिकेटमध्ये तुम्ही नजर कशी केंद्रित करता याला महत्व असतं. यावेळी मिस टाइम शॉट आहे, कारण परफेक्ट टप्प्यामध्ये फेकला गेलेला हा बॉल होता. थोडंसं वळण होतं, गती कमी होती, परंतु अचूकता टप्प्यामध्ये पाहायला मिळाली. लॅपोचा डॉट बॉल. यावेळी ऑफ स्टिकच्या बाहेर महत्वाच्या क्षणी परफेक्ट टायमिंगला बॅटला आवरलं, संयम दाखवला आणि मागे खेचली बॅटला, त्यामुळे मिळतो इथे वाईट बॉल. एक एक्स्ट्रा रन इथे मिळाले. यस, पॅडल स्वीप ही याची ब्रँडेड बॅटिंग राहिले. 2 धावा इथे मिळतील. धावसंख्या पोहोचेल 23 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते 3रं. लॅबो लेट हिम राउंड द विकेट. शुभम शुभम शुभम. यस, आणखीन एक सेम रिझल्ट सेम शॉट. पॅडल स्वीप. रिस्क घेत नाहीये, यावी कोणती रिस्क घेत नाहीये. अतिशय दर्जेदार फलंदाजी म्हणावी लागेल. मुंबईचा आयकॉन प्लेअर इथे आपल्याला पाहायला मिळतोय, जो दमदार इथे कामगिरी करतोय. बेस्ट वर्सेस बेस्ट असा रंगलेला सामना, आणि त्यानंतर षटकार आहे. आतापर्यंत त्याची बॅट शांतपणे खेळ करत होती. पॅडल स्वीप होती, पॅडल स्वीप पाहायला मिळत होते, परंतु इथे चूक झाली नाही. हल्ला चढवला, फ्रंट फुट वरती आला, बॉलला येऊ दिलं बॅट वरती. परफेक्ट मिडल, नो चान्स फॉर एनी प्लेअर. बॉल गोज टू बिग हिट फॉर 6. धावसंख्या पोहोचते 31. 31 धावा इथे आपल्याला पाहायला मिळाल्यात. षटक क्रमांक समाप्त झाले ते 3रं. शेवटचे 5 चेंडू इथे बाकी. 31 धावा स्कोर कार्ड मध्ये पाहायला मिळतील. परफेक्ट टायमिंग शुभम. यावेळी फुटवर्क नजाकत त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. फ्रंट फुट वरती येतोय, बॉलला जज केलं, येऊ दिलं, परफेक्ट मिडल केला, आणि गोलंदाजाच्या डोक्यावरून मात्र इथे दवडला. 6 धावांसाठी. मुजाहिद ऑन दी मार्क. राईट अराउंड दी विकेट. शेवटचे 5 चेंडू. अमान पुन्हा एकदा 30 स्ट्रॅटेजी इथे वापरेल का? या सॉफ्टवेअरचा वापर. धाव घेण्याचा केला गेला प्रयत्न यशस्वी ठरते. 1 रन इथे मिळेल. स्ट्रायकिंगला पुन्हा एकदा शुभम येईल, कारण शुभमची शुभ अशी कामगिरी राहिली. त्याने धमाका केलाय, सावरलंय, लढलाय, पडलाय, भिडलाय, परंतु आपल्या संघाला त्याने मात्र उभं केलंय. धावसंख्या एक सन्मानजनक फायटिंग स्कोर उभारत असताना शुभम मैदानाच्या आतमध्ये राहणं गरजेचं असताना शुभम इथे राहिला, तो लढला, आणि त्याचमुळे एक चांगली धावसंख्या स्कोर कार्ड मध्ये पाहायला मिळते. मुजाहिद नेक्स्ट बॉल घेऊन ऑफ स्टिकच्या बाहेर आहे बॉल. ऑफ स्टिकच्या बाहेर आहे बॉल. पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचतोय. येतोय इथे वाईट बॉल. 1 रन संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या पोहोचते 33 रन. 33 धावा. शेवटचं षटक प्रगतीपथावर. प्रथम फलंदाजी करत असताना इथे केटीएम संघ, आणि यावेळी स्ट्रेट खेळला गेलेला फटका होता नॉन स्ट्राईक एंडला. इथे चूक झाली. अमान बॅट परफेक्ट टायमिंगला काढू शकला नाही, त्याच्या बॅटवरती आदळला बॉल, त्यामुळे इथे येतोय डॉट बॉल.
थोडासा निराश शुभम झालाय, परंतु निराश होऊन चालणार नाही. आपल्याला लढावं लागतं. संकट तर येतच राहतात, परंतु एक अफलातून शॉट आणि तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण. दोन्हीही मुंबईचे सितारे. फटका शुभमने खेळला अलॉंग द कार्पेट. रॅपिड डिलिव्हरी, रॅपिड शॉट आणि तेवढं जबरदस्त लॅबच्या माध्यमातून केलं गेलेलं क्षेत्ररक्षण. डॉट बॉल. मुजाहिदचा पुढचा चेंडू. पॅडल स्वे. बॉल डिक्लेअर झोन मध्ये. अपील इथे केलं गेलं. अपील इथे केलं जात आहे. पंचांच्या माध्यमातून येईल इशारा. चर्चा होईल इथे. मेन एम्पायर, स्क्वेअर लेग एम्पायर यांच्यामध्ये होईल चर्चा आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. दबाव निर्माण केला जातोय. दबावामध्ये प्रभाव पाडायचा आहे. तो यावी गोलंदाजाला आणि गोलंदाज यावी फलंदाजावरती दबाव निर्माण करण्याचा करतोय प्रयत्न. स्क्वेअर लेग एम्पायर, मेन एम्पायर करतायत इथे चर्चा, बातचीत. यस, 2 धाबा इथे मिळत आहेत. 2 धाबा. पॅडल स्वीप होता. धाब संख्या मात्र इथे जंप होते. पोहोचते यावी 35 रन. 35 या अंकावरती जाऊन पोहोचले इथे धाब संख्या. मुजाहिद पुढील चेंडू घेऊन बॉलिंग मार्क वरती. राईट आर्म राऊंड द विकेट. यावी गती कमी. ताकदीने खेळण्याचा प्रयत्न इथे चुकलाय, परंतु रन आउट होईल शुभम. महत्वाचा मोहरा शेवटच्या बॉलवरती इथे गालत झालाय. सुसाईड पाहायला मिळाली ती क्रिकेटची, परंतु शेवटचा बॉल होता. धाव घेणं गरजेचं होतं आणि तोच प्रयत्न इथे केला गेला. नाकाम ठरला आणि मात्र इथे 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय. प्रथम फलंदाजी करत असताना KTM वाघोटन संघाची धाव संख्या 2 गडी बाद 35. 1 गडी बाद 35. 36 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. बहारदर्शीत केली गेलेली सुरुवात आणि त्यानंतर कमबॅक करून देणारे शुभमची बॅटिंग आणि त्याचमुळे सन्मानजनक फायटिंग स्कोर इथे उभारला गेलाय. 35 धावा इथे बनवल्या गेल्या आहेत आणि 36 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. यानंतर होणारा सामना ऑल कर्ला विरुद्ध ऑल राजीवडा. दोन्ही संघाचे संघनायक टॉस साठी या. ऑल कर्ला विरुद्ध ऑल राजीवडा दोन्ही संघांचे संघनायक आपण टॉस साठी या. यानंतर मायक्रोफोन वरती इथे जोडला जाईल एक रत्नागिरीतील एक उगवता सितारा आणि एक उगवता आवाज म्हणून ज्याच्याकडे पाहतो तो मितेश खानविलकर. यानंतर मायक्रोफोन वरती जोडला जातोय. तर ऐकूया मितेश खानविलकर यांच्या मधुर आवाजामधील दुसरी इनिंग, दुसरा टप्पा.